आम्ही काय केलं होतं की प्रत्येक जसं माझे 8 नंबर किलो होते तिकडे का असेल तिथे 8 नंबर असेल 8 नंबरमध्ये किती राहिले सर्वांनी क्वालिटी 2 मिनिटाची काम तर चोमोवर एकदा प्रयोग एकेकाला एक एक देऊन टाका आणि त्याचं नाव वर लावून टाका म्हणून माझी विद्यार्थ्याच्या आणि त्याला काय खायचं ते पहिले नाव कुठं येतं सांग पहिले माझं घ्या म्हणाले खरंच चांगले आहे मग चांगले किती रूम्स आहेत 23 एक वापरात आहे 30 एक रूम आहे 30 रूम आहेत ना 30 पोरं पाहिजे एक तो झाला एक आम्ही करून घेऊ आमच्याच बॅचचे 30 मुलांना एक रूम वाटून द्या आम्ही त्याला त्याची बॅच 96 आणि नाव आमचे टाका पद आहेत तर मुलांना थोडं आणखी वाटेल की बाबा ते ग्रुप व्हायला पाहिजे की आपण व्हॉट वी कॅन बी ते काय होतो आम्ही काय होतो आणि आम्ही असे होतो ना हेच डबल हेच आहेत ना ते सुद्धा नाही करत तेव्हा जे आणून टिकले आणि दुसरी गोष्ट आम्ही केलं होतं आम्ही फोटो काढले होते हे जे नाव त्यांना ओळख शोधा आणि आपण नालायक आता करतो नाव टाकलं तूच ना त्याला तुझं काम आहे ते ठीक करायचं परत नाव लिहि पाहिजे तर पण चांगलं करून चांगलं करून हे तो करतोच आहे ना हो ते करणार हा झालं बोलून त्यांच्या डिपार्टमेंट करून करणार हो आणि